संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। एक तर माझा स्टँडला माझेच पाय आहे, दुसऱ्यांचे पाय नाही स्टँडला लावत हालायला। आणि एक तुम्हाला सांगतो, हा जो काय विचार आहे ना, तुम्ही मला प्रश्न विचार, याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतील। कोणाशी युती करायची, कोणाची करायची नाही, कोणाची आयडिओलॉजी काय आहे, ते आपल्याला जमेल की नाही, हे वरिष्ठ सक्षम आहेत आमचे भारतीय जनता पक्षाचे। आम्ही काय लगेच झटकेपण निर्णय घेऊन जात नाही, पद मिळालं म्हणून उडी मारत नाही कोण। एक तर माझा स्टँडला माझेच पाय आहे, दुसऱ्यांचे पाय नाही स्टँडला लावत हालायला। आणि एक तुम्हाला सांगतो, हा जो काय विचार आहे ना, तुम्ही मला प्रश्न विचार, याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतील। कोणाशी युती करायची, कोणाची करायची नाही, कोणाची आयडिओलॉजी काय आहे, ते आपल्याला जमेल की नाही, हे वरिष्ठ सक्षम आहेत आमचे भारतीय जनता पक्षाचे। आम्ही काय लगेच झटकेपण निर्णय घेऊन जात नाही, पद मिळालं म्हणून उडी मारत नाही कोण। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।